शेतकरी मित्रांनो नमस्कार. खूप दिवसातनं आपल्यासोबत लाईव्ह चर्चा करतोय आम्ही. आज विषय थोडा सध्या सगळीकडे राजकारणाचा विषय आहे, निवडणुकीचं वार आहे आणि सध्या जर खेडेगावातलं जर वातावरण बघितलं कट्ट्याकट्ट्यावर पारापारावर राजकीय चर्चाच आपल्याला दिसून येते. कुठलाही तुम्ही शेतीविषयी जरी फेसबुक ग्रुप उघडला किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपला गेला तरी देखील तुम्हाला हे राजकारणाच्या चर्चा दिसतील आणि शेतीच्या चर्चा 5-10% आल्या किंवा काही ग्रुपवर पूर्ण निघून गेल्या. तर याच्या मागची कारण काय, नेमकं का होत आहे आणि हे जर टाळायचं असेल तर काय केलं पाहिजे यासाठी आपण आज थोडी लाईव्ह चर्चा घडवतोय. आपल्या आज आम्ही असं पुण्यात एकत्र शेती क्षेत्रात काम करणारे कायम भेटत असतो तर तसंच सध्या भेटतो, आज भेटलो आणि चर्चा करावी असं वाटलेलं आहे. त्यासाठी आम्ही आपल्याशी सोबत लाईव्ह संपर्क साधतोय. आपल्यासोबत आज दीपक चव्हाण सर आहेत. दीपक चव्हाण सर शेतमाल बाजार अभ्यासक आहेत आणि त्यांचे बरेच अशा सामाजिक आणि शेतीशी जोडलेल्या गोष्टींवर त्यांचा कायम लेख मला अभ्यास वगैरे असतो. त्यासोबत आपल्यासोबत आज रमेश जाधव सर पण आहेत की ज्यांचा आपण संपादकीय वाचले असतील, ज्यांचे लेख वाचले असतील, शेती क्षेत्रात ज्या काही पॉलिसी सरकारकडून घेतल्या जातात त्या शेतकऱ्याला कितपत योग्य आहेत, त्या योग्य आहेत तर का आहेत, नसतील तर का नाही, तर काय व्हायला पाहिजे याबाबत देखील ते मार्गदर्शन करतात. ते आपल्यासोबत आहेत. आज आपल्यासोबत डॉक्टर नरेश शेजवळ सर आहेत. मार्केटचा आणि ज्याचा त्यांचा कायम अभ्यास चालू असतो आणि शेती क्षेत्रात उद्योगधंदा ज्या वेळेला येईल त्याच वेळेला शेती क्षेत्र तरुण सुधारू शकतील असं त्यांचं प्रकट मत दरवेळेला असतं. तर हे आम्ही चार जण आपल्यासोबत आज चर्चा करणार आहोत. दीपक सर, आपला एक 4 दिवसापूर्वी लिहिलेला लेख, 2-3 दिवसापूर्वी लिहिलेला लेख वाचला, कट्ट्यावरच्या गप्पा का कट्ट्यावरचं राजकारण असं त्याचं एक टायटल होतं. तर सध्या तुम्ही त्या लेखात जे म्हणले तर त्या गोष्टी सर्रास करताना दिसतात, तर त्याबद्दल म्हणजे आपलं ऑब्झर्वेशन नेमकं काय आहे? बरोबर आहे डॉक्टर. तर कट्ट्यावरचा कंटेंट किंवा कट्ट्यावरचा चर्चा, कट्ट्यावरचे विषय काय असतात असा एक विषय होता. तर बेसिकली मला असं म्हणायचं आहे की आपल्या कुठल्याही गावामध्ये माझा ऑब्झर्वेशन असं आहे की तरुण पिढी किंवा यंग शेतकरी आपण जे काही बोलतोय आज किंवा आपण म्हणजे आपल्या गावात पुढच्या 15-20 वर्षात आपल्या गावात पुढचं 15-20 वर्ष कुठं असणार आहे, आपल्या गावात काय प्रगती होऊ शकते याचा जर तुम्ही दांडोळा घेतला तर तुमच्या अशा लक्षात येईल की त्या गावामध्ये कुठला तरी एक पहिल्यांदा एक विचार येतो. त्या विचारातनं मग पुढे आपल्याला काहीतरी एक दृश्य स्वरूपाचं चांगलं काम उभं राहतं. तर हे कशात नव्हतं हे आता बेसिकली लक्षात घ्या की आपण रोज उठून काय चर्चा करतो, काय नेटवर्किंग करतो, काय बोलतो, कुठले विषय. आता एक साधं उदाहरण देतो मी की सिन्नर तालुक्यामध्ये पांगरी नावाचं अत्यंत दुष्काळग्रस्त बेल्ट आहे आणि इथे अत्यंत दुष्काळग्रस्त बेल्टमध्ये सगळ्यात जास्त पोल्ट्री फार्म्स आहेत. आता आपण जेव्हा अशा एखाद्या पोल्ट्री बहुल गावामध्ये जातो तेव्हा सकाळी त्या गावामध्ये काय चर्चा असते माहिती आहे की कोंबड्यांचे वजन किती, एफसीआर किती, किती मॉर्टिलिटी झाली, काय रेट मिळाला, म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये धंद्याशी रिलेटेड सगळा आशय विषय असतो. बरोबर. आणि मला असं म्हणायचं आहे की आज आपला व्यवसाय, आपला प्रोफेशन जर शेती असेल तर आपण एकत्र आल्यावर नेमकं काय बोललं पाहिजे आणि आपण काय बोलतोय. आता निवडणुका सुरू आहेत. विषय असा आहे की आज सगळे फेसबुक ग्रुप्स जे शेतीविषयक आहेत, व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, त्याच्यामध्ये आपण प्रचंड अशी चर्चा करतोय राजकारणाविषयी, राजकीय लोकांचे सहकार्या कोण कुठल्या पक्षात गेला, कोणी कोण कुठे किती पुढे आहे, कोणाला सपोर्ट आहे, कोणाच्या सभेला किती लोक जमले वगैरे हे सगळं आपण चर्चा करतो. एनर्जी त्याच्यात किती आपण वाया घालवतो आणि ह्या सगळी ही सगळी अनुत्पादक चर्चा आहे. ह्या चर्चेतनं आपण काय साध्य करणार आहोत अशा प्रकारच्या बोलण्यातनं. आपल्या गावात आज तुमच्या म्हणजे असे काही गाव आहेत की जिथं डाळिंब उद्ध्वस्त झालेले अनेक कारणांमुळे, तर ते का उद्ध्वस्त झालेले आपल्या आपल्या चर्चेत जर आपल्या रोजच्या जगण्या मरण्याचे विषय जर आपण नाही बोललो, त्याच्यावरचे सोल्युशन पण नाही बोललो तर आपण पुढे जाऊ शकत नाही. एकदम स्वाभाविक प्रक्रिया आहे. परंतु आता निवडणुका जर सुरू आहेत आणि निवडणुकांची चर्चा जर अपरिहार्य मानली समजा आपण, तर निवडणूक चर्चा सुरू असताना नेमके आपले प्रश्न काय आहे, आपल्या गावात काय जळतंय, आपल्या गावात किती मुलं बेरोजगार आहेत, आपल्या गावात पाण्याची पातळी किती खाली गेलेली आहे, आपल्या गावाचं उत्पन्न किती घटलेलं आहे, आपल्या गावातल्या फळबागा का उद्ध्वस्त झाला, भाजीपाल्याला काय आपल्याला रेट मिळत नाही, आपण एकत्र येऊन काय करू शकतो. आता फार्मर प्रोड्युसर कंपन्यांची चळवळ सगळीकडे चाललेली आहे. गावाच्या गाव आपल्याला ट्रान्सफॉर्म होताना बदलताना दिसत आहेत. ते बदलत आहेत तर आपण का बदलू शकत नाही. आपल्यासारखेच रिसोर्सेस त्या गावामध्ये आहेत
तर आपण, मला असं म्हणायचंय की आपण आपला पेशा काय, आपला धंदा काय, आपण चर्चा कशाची करतोय, आणि समजा राजकारणाची जर करायची असेल तर आपल्या गावाचं एकूण उत्पन्न कशातनं येतं, त्या गावाशी आपल्या समस्यांशी राजकारण्यांकडे आपण काय मागू शकतो, आपल्या गावात त्या संबंधित खासदाराने मागच्या टर्मला येऊन काय काय कबूल केलं होतं, कुठला कालवा बांधून देणार होता, कुठले सिंचनाचे प्रकल्प आणणार होते, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना विचारणार आहोत का, आपण त्याची चर्चा, कारण आपल्या चर्चेला काहीतरी गुणात्मक एक आधार पाहिजे ना, की राजकारण्यांकडे काय मागायचं. समजा तुमच्याकडे एक नॅशनल लेवलचा नेता तुमच्या गावात आला आणि त्याने तुमच्या मतदारसंघामध्ये काय भाषण दिलं, त्या भाषणाचा आणि तुम्ही जे पिकवताय त्याचा कितपत संबंध आहे हे आपल्याला पडतळून बघता आलं पाहिजे. त्या पक्षाकडे काय प्रोग्राम आहे त्या पिकामध्ये, किंवा त्या पिकामध्ये व्हॅल्यू चेन निर्माण करण्यामध्ये प्रायमरी प्रोसेसिंग असेल, किंवा असे अनंत विषय आहेत, लक्षात घ्या खूप विषय आहे. तर त्या भाषणाचा आणि आपल्या जमिनी प्रश्नांचा काय रेलेवन्स आहे का, हे सगळ्या गोष्टी जर आपण नाही, याची चर्चा आपण करत नाही, आपण चर्चा करतो तो कोणत्या पक्षात गेला आणि त्याच्या मागे किती लोक आहेत आणि त्याला कोणत्या बूथवर किती मत कमी पडणार आहेत, याने आपलं काही होणार नाही. कारण आपण एक इकॉनॉमिकल युनिट आहोत, आपण शेतकरी आहोत पहिल्यांदा, आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही बाकीची चर्चा जरूर करा, परंतु आज जर आपण 95% जर ही चर्चा करत राहिलो तर मला असं वाटतं की आपण कुठेही जाणार नाही. मला याच्यात रमेश जाधवांना असं विचारायचं आहे की बेसिकली आपण तर काय चर्चाचा कंटेंट तर बदलू शकत नाही, पण ऍटलिस्ट मला असं विचारायचं आहे की आज माध्यम म्हणजे मुख्य प्रवाहातली माध्यम तरी काय चर्चा करताय. म्हणजे शेतीविषयी तुम्ही जेव्हा बघता फेसबुकला बघता, किंवा तुम्ही व्हॉट्सअपला बघता, किंवा तुम्ही टीव्ही चॅनल्सवर बघता, त्या चर्चेचा आशय विषय आणि तो तरी रिलेव्हंट आहे का? तो पण असा पॉप्युलर मनोरंजनवादी चर्चावादी आहे, किंवा याकडे तुम्ही कसं बघता? कट्ट्यावरची चर्चा जे स्वरूप आहे किंवा त्यांचा गुणात्मक दर्जा आहे, तसंच स्वरूप माध्यमांमधल्या शेती प्रश्नांच्या चर्चेवर चर्चेचा आहे. कट्ट्यावरच्या चर्चेमध्ये आणि माध्यमांच्या चर्चेमध्ये फरक काय आहे? कट्ट्यावरची जी चर्चा आहे ती धरित शेतकरी असली तरी त्यांची जी सगळी चर्चा आहे ती राजकारणातल्या गॉसिप बद्दल आहे. त्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे, परंतु राजकीय प्रोसेस कडे ज्या पद्धतीने बघताय त्याचा खूप मोठा गंभीर दृष्टिकोन नाही आजच्या कट्ट्यावरच्या तरुणांचा. ते राजकारणाकडे एक गॉसिप म्हणून बघताय. त्याच्यामुळे तुम्ही आता सांगितलं की कुठल्या बूथवर काय होणार आहे, कोण कुठे पिछाडीवर आहे, कोणी कशी मध्ये मध्ये फिरली, कोणी काय वाटलं, कुणाच्या भावा सध्या चालू आहे, कुणाच्या जातीचं काय चाललंय, कुठला नेता फुटला, कुणाला काय आश्वासन दिली, त्याच्यावरती सगळी चर्चा फिरते. त्यातले जे इश्यूज आहे त्याच्यावर काही चर्चा होत नाही. म्हणजे आता मराठवाड्यातला जो भाग आहे तो पूर्णपणे दुष्काळ आहे. दुष्काळाची तीव्रता इतकी वाढली की आता आत्ताच पिण्याच्या पाण्याची अगदी गंभीर स्थिती तिथं निर्माण झाली. जनावरांना चारा नाही, त्याच्यामुळे जनावरांच्या बाजारात तुम्ही गेला तर सगळीकडे ते मार्केट डाऊनच झालं. पाठोपाठ पडली मुख्यमंत्र्यांची आणि हे काम देशभरामध्ये आदर्श असं सांगितलं. मग तसं जर असेल तर मराठवाड्यातलं एक सुद्धा गाव दुष्काळ असता कामा नये. जलयुक्त शिवारचं इतकं मोठं यश असेल, जलयुक्त शिवार आणि दुष्काळ हटाव याचा एकमेकांशी इतक्या सवंग पातळीवर घेऊन संबंध जोडणं बरोबर आहे का? जलयुक्त शिवारची कामं यशस्वी झाल्याचं ग्रहित धरलं तर त्याच्यामध्ये काही दुष्काळ हटणार आहे का? आणि मुळात जलयुक्त शिवारची कामं खरोखर चांगल्या पद्धतीने होत आहेत का? ह्या प्रश्नांची चर्चा कोण करणार? आणि मुळात जलयुक्त शिवार जाऊ दे फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. आता जो दुष्काळाचा प्रॉब्लेम आहे त्याला टॅकल करण्यासाठी गव्हर्नमेंट काय करत आहे? गव्हर्नमेंट मिशन कमी पडतंय का? इतका जीवन मरणाचा प्रश्न जर तुमच्या राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी येत नसेल, राजकीय चर्चा विषयात नाही तर दुय्यम स्थान मिळणार असेल, तर मग तुम्ही बाकीच्या विषयांबद्दल तर अपेक्षाच करू शकत नाही. म्हणजे लोक आता इतकी वाईट अवस्था झाली की याच्यामधनं काही बाहेर पडता येईल आणि राजकीय व्यवस्थेमध्ये याची काही उत्तरं सापडतील अशा आशाच लोकांच्या संपलेली. ह्याच्यामध्ये मला हा तर शॉर्ट टर्म धोका आहेच की लोकांना आपले इश्यूज कळत नाहीत आणि हे इश्यूज राजकीय पातळीवर नेऊन त्याची चर्चा घडवून आणावी त्याचं त्यांचं भान हरपत चाललंय. हा तर एक शॉर्ट टर्म हे परिणाम आहे. म्हणजे तर लॉंग टर्म परिणाम असा दिसतोय की लोकांचा राजकीय व्यवस्थेवर विश्वास उडत चालला. म्हणजे लोकांचं असं परसेप्शन झालं की भाजप आलं काय किंवा काँग्रेस आलं काय आपल्या विषयात काही फरक पडणार नाही. हे दोन्ही पक्ष आपण बघितले ट्राय करून, एकदा काँग्रेसच्या ताब्यात 10 वर्ष दिलं देश, भाजपच्या ताब्यात 5 वर्ष दिला, तर त्याच्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये काही फरक पडला नाही.
कुठल्याही पक्ष जरी सत्तेवर आला तरी आपले जे प्रश्न आहेत ते काही सुटणार नाही. त्यामुळे अशा प्रकारची जर लोकांची भूमिका जर तयार होत असेल तर हे भारतासारख्या अजून सुद्धा नेशन इन बिल्डिंग असं ज्याला म्हणतात म्हणजे अजून राष्ट्र निर्माणाची प्रक्रिया सुरूच आहे. तर अशा प्रकारच्या देशामध्ये जर लोकांचा राजकारणाकडं किंवा निवडणुकीकडे बघायचा असा दृष्टिकोन जर तयार होत असेल तर तो लोकशाहीला खूप मोठा धोका आहे. कारण लोकांचा लोकशाही व्यवस्थेवर जर विश्वास जर उडत चाललाय तर मग पुढे हुकुमशाही पण येऊ शकते किंवा एका पक्षाची डिक्टेटरशिप येऊ शकते किंवा काही होऊ शकतं. कारण लोकांना जर असं वाटलंच नाही की ह्या राजकीय व्यवस्थेमधून आपल्याला त्याच्याची उत्तर शोधायची किंवा राजकीय व्यवस्था आहे ते उत्तर शोधण्यासाठी ते एक पाऊल आहे. आज जर लोकांचा विश्वास कमी कमी होत चालला तर मग पुढचं आवड होणार. कारण लोकांमध्ये आपण पाकिस्तान किंवा बांगलादेशची तुलना करतो कारण तुलना करणं साहजिक आहे कारण ते आपल्या बरोबर देश स्वतंत्र झाले. तर त्या देशांमध्ये एकंदर लोकशाहीच्या संस्था आहेत किंवा निवडणुकांचं जे काही सातत्य आहे किंवा निष्पक्षपाती पण आहे त्या तुलनेमध्ये आपली कामगिरी सरस आहे एक कुणीही मान्य करेल. परंतु लोकशाहीचा जो आत्मा आहे तो आपण स्वीकारलाय का आपण लोकशाहीच्या कर्मकांडामध्ये मास्टर मिळवले दरवर्षी निवडणुका घेणं त्या योग्य पद्धतीने पार पाडणं त्याच्यामध्ये निष्पक्ष पद्धतीने सरकार निवडणं किंवा बहुमताच्या पक्षाने सरकार स्थापन करणं त्याच्यामध्ये लष्कराचा काही रोल नसतो. म्हणजे पाकिस्तान सारख्या देशामध्ये म्हणजे लोकशाही आहे परंतु ऍक्च्युली तिथे लष्करच्याही जात तर अशा पद्धतीचं स्ट्रक्चर आपल्याकडे नाही आहे. त्या अर्थाने आपल्या ज्या कॉन्स्टिट्युशनल ज्या व्यवस्था आहेत त्या चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. परंतु लोकशाहीचा आत्मा आपला पात्र होत चाललाय का आपल्याकडे आपलं दुर्लक्ष होत चाललंय का निवडणुकीचं जे कर्मकांड आहे ते आपण चांगल्या पद्धतीने स्वीकारले आणि ते खालच्या लेवल पर्यंत व्यवस्थित झिरपलेलं आहे. म्हणजे साधी सोसायटीची निवडणूक असो ग्रामपंचायतीची निवडणूक असो किंवा एखाद्या पाणी वापर संस्थेची निवडणूक असो त्याच्यामध्ये आपण सगळं स्वीकारलेलं आहे की अजेंडा काय तुमचं पॅनल काय तुमची कोणाची मत किती ठराव मांडायचा तो बहुमताने मंजूर करायचा हे त्याचं स्ट्रक्चर आपण सगळं व्यवस्थित स्वीकारलेलं आहे. परंतु ह्याच्यामध्ये जे आपल्याला लार्जर इंटरेस्टकडे बघायचं आहे की हा राजकीय व्यवस्थेमधून आपल्याला काही प्रश्न सोडवायचे आहे आणि देशाचा विकास कुठल्या पद्धतीने करायचा आहे याचा अजेंडा ह्याच्यातून आपल्याला शिक्कामोर्तब करायचं किंवा तो अजेंडा ठरवायचा आहे ह्या पद्धतीने जर आपण त्याच्याकडे बघणार नसू तर ते मनोरंजनाचं व्हॅल्यू यायला आपल्याला प्राप्त झालेली आहे. कारण निवडणुकामध्ये आपण जर उमेदवारांची भाषणं बघा जो उमेदवार जास्त लोकांना हसवतो तो जास्त चांगला बघता असं आपले समीकरण जुळत चालतो. तो हसवणारा बघता काय करतो तो हसवणारा बघता काय करतो तर आपले जे आता ज्वलंत प्रश्न आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडं रिलीफ मिळावं त्यासाठीचा जो माल मसाला आहे तो आपल्या भाषामध्ये करून ठेवतो. ह्याचा अर्थ काय की आपल्या जे मूळ दुखणे आहेत त्याच्याकडनं आपल्याला थोडासा विसर पडावा अशा पद्धतीने आपण आपल्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेकडे बघतोय. त्याच्यामुळे मग हे निवडणूक एक सिरियस बिझनेस होण्यापेक्षा थोडस थिल्लरपणाकडे झुकत चालले की काय मनोरंजनाचा कार्यक्रम झालाय. नरेश डॉक्टर नरेश आता सोशल मीडियामध्ये आपण बरेच ऍक्टिव्ह असतो आणि पाहत असतो चर्चा वगैरे आता पाहत असतो. शेतकऱ्याची पोरं देखील एखाद्या राजकीय नेत्याच्या त्याला सपोर्ट करण्यासाठी पाठिंबाला जाण्यासाठी कुठल्या त्या लेवलला जाऊन चर्चा करतात हे आपण दररोज पाहत असतो. तर सध्याचा ट्रेंड म्हणजे तुम्ही कुठल्या नजरेतनं पाहता या ट्रेंडला की आता सध्याचा जो ट्रेंड चालू आहे शेतकऱ्याची मुलं असतील ही सगळी शेतकऱ्याचीच मुलं आहेत राजकीय नेत्यांच्या मागं पण आणि सगळी शेतकऱ्यांची मुलं आहेत पण ह्या मुलांना तर शेती प्रश्नाची थोडी जाण आहे का. सध्या शेतकरी आपला आपले आई बाप कुठल्या ह्याच्यात स्टेज मधून चाललेत आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे ही तरुणाईत जाण आहे असं वाटतंय का तुम्हाला. समाधान मिळणं हा विषय आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आपण अशा अनेक गोष्टी करतो की ज्याच्यातनं आपल्याला समाधान मिळतं पण ते आपल्याशी निगडीत असतंच याच्याशी काही कर्तव्य नसतं असलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही. तर उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो आपण असं मानतो की म्हणजे नोकरी करणाऱ्याला एक समाजात प्रतिष्ठा आहे ग्रामीण भागात. बिझनेस करणारा असेल तर त्याला जगभरात प्रतिष्ठा आहे कारण की बिझनेस करणारे पैसे कमवतात. शेती हा एक प्रकारचा बिझनेसच आहे. पण असं असूनही तुम्ही कोणताही उद्योग धंदा बघा म्हणजे तुम्ही जर एखाद्या वाण्या वारवड्याच्या जर दुकानात गेला तर तो सध्या कशात महागाई आहे कशात पैसे चांगले मिळतात जगभरात काय चाललं याची चर्चा करेल किंवा तो शेअर मार्केटवर चर्चा करेल. तुम्ही एखाद्या कोणत्याही उद्योग व्यापार धंद्याच्या निगडीत माणसाची जात तो त्याच्या त्याच्या धंद्याशी निगडीत चर्चा करतो. पण शेतकऱ्यांमधले चर्चेचे विषय काय असतात किंवा शेतकरीची मुलं आहेत शेतकऱ्याची मुलं म्हणजे तो काय तरुण शेतकरी ह्यांच्या चर्चेतले विषय जे आहेत हे कधीच शेतीतले नसतात. म्हणजे आयात निर्यात धोरण काय असलं पाहिजे किंवा कोणत्या प्रश्नावरती पॉलिसी बनवली गेली पाहिजे ह्याच्यावरती कधीच विषय नसतो.
त्याचा विषय हाच असतो की दादाला तिकीट भेटल का, किंवा दादाला आता तिकीट भेटलंय मग आता दादा निवडून येईल का, हे जे विषय, तर हे विषय जे कुठेतरी आपल्याला असं दिसतंय की हे त्याच्याशी निगडीत कितपत आहे, पण त्याला याच्यातलं समाधान खूप मिळतं. त्याला समाधान काय मिळतं की त्याला त्याचा जो व्यवसाय आहे, उद्योग आहे, ह्याच्यातलं त्याला भविष्य तो गमावून बसलेला आहे किंवा त्याच्यात त्याच्या पाहण्याचा दृष्टिकोनच त्याचा पूर्णपणे वेगळा आहे. तर आज आपण हा जो विषय घेतलाय, म्हणजे आपण खूप शांतपणे निवांतपणे इथे बसलोय आणि विषय गंभीर आहे, परंतु हा विषय सगळ्यांना आवडेल किंवा त्याला रोचक वाटेल अशा पद्धतीने आपण एक चर्चात्मक घेतोय. आता इथे मी बघतोय आपले राहुल डोई पुढे आहेत, लाईव्ह आहेत, त्यांनी पाऊस चालू झाला म्हणून सांगितलं. इथे पुण्यातही आता पावसाची सुरुवात झालेली आहे. नरेश सर, एक प्रश्न आलाय. नितीन गोळ म्हणून एक शेतकरी, त्यांनी चांगला मुद्दा मांडलाय. त्यांचा प्रश्न असा आहे, ते म्हणतात सर लोकांना नक्की त्यांचे प्रश्न समजतात आणि लोक त्यावर चर्चा सुद्धा करतात, पण तो प्रश्न वरच्या लेवलवर पोहोचत नाही आणि पोहोचला तरी पुढारी त्याला बगल देऊन लोकांना भडकवणारे मुद्दे जास्त प्रखरपणे लोकांसमोर आणतात आणि एक सामान्य माणूस ते रोखू शकत नाहीये. तर आमचे मुद्दे त्या लोकांपर्यंत आम्ही कसे पोचू असं तो शेतकरी विचारतो. मला याच्यामध्ये विनंती करतो की राजकीय नेत्यांनी आपल्या चर्चेचं नायकत्व ठरवावं, कट्ट्यावरच्या चर्चेतून राजकीय नेत्यांचं मुद्दे मिळावे. माझं तेच म्हणणं आहे की आपण आपण एकदा जर चर्चा सुरू केली कुठल्याही विषयाची, सपोज आता एखादं तुम्ही बघा, आता दुष्काळी गावांमध्ये जा, एक एक गाव 5,000 लोकसंख्या आहे, 5,000 मध्ये 100% लोकांना आज जॉब नाही, कुठलंच काम नाही त्या गावामध्ये, अशी कित्येक गाव तुम्ही पाहतात. आता पाच आपल्याला आपल्याला पहिल्यांदा ही जर जाणीव झाली की आपलं गाव बेरोजगार आहे आणि 5,000 लोकांना काम नाहीये, तर आपण जर हे येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला, येणाऱ्या प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याला हे जर सांगितलं की बाबा आमच्या गावात रोजगाराचं साधन तयार कर, आम्हाला स्थलांतर करणं पण अशक्य आहे, कारण स्थलांतर जर आम्ही उद्या केलं तर आम्हाला काम आणि काय करायचं, कारण शेतीशिवाय आमच्याकडे दुसरं कुठलेही कौशल्य नाही. जर आपण ठरवलं की आपल्या जगण्या मरण्याचेच प्रश्न बोलायचे ते लोक आल्यावर, त्याच्या पलीकडे यांच्याकडनं काही ऐकून घ्यायचं नाही, तर याच्यातनं सोल्युशन म्हणजे आपण बिल्ड करू शकतो. दुसरा मुद्दा, नितीन यांनी जो प्रश्न विचारला आहे की त्याचं उत्तर मला असं वाटतं असं आहे की आपण ज्या राजकीय नेत्यांना निवडून देतो त्या राजकीय नेत्यांचा आणि शेतीचा डायरेक्टली डिस्कनेक्ट आहे याचं, कारण आपले प्रश्न का होतात. मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. सपोज की कांदा उत्पादक कांदा बघून विधानसभा मतदारसंघात जर एखादा कॉन्ट्रॅक्टर जर आपण आमदार निवडून दिला, तर त्या कॉन्ट्रॅक्टरचं उत्पन्न हे कॉन्ट्रॅक्टर धंद्यातनं येतं, कांद्यातनं येत नाही, त्यामुळे तुम्ही कांद्याविषयी कितीही ओरडला तरी त्याला त्याची झळ बसणार नाही, कारण त्याला त्याची जाणीव नाही की लोकांचे काय हाल होत आहे, कांद्यात मंदीमुळे लोक कशी उद्ध्वस्त होत आहे, कारण तो ही इश्यू घेऊन जाणारच नाही. आणि आज तर अशी परिस्थिती आहे की आमदार खासदारांना म्हणजे समजा कपाशी बोल मतदारसंघ असेल, कांदा बोल असेल, टोमॅटो बोल, ज्या म्हणजे कुठल्याही कुठली तुम्ही कम्युनिटी घ्या, त्या कम्युनिटीतल्या खासदारांना अजिबात त्या पिकाच्या त्याचं क्रॉप बॅलन्स शीट काय आहे, एक्सपोर्ट इम्पोर्टचं त्याचे काय नियम निकष, किंवा त्याचा डिमांड सप्लाय काय आहे, शिल्लक साठे किती राहणार आहे, आणि त्याचं प्रायमरी प्रोसेसिंग आपण काय करू शकतो, सेकंडरी प्रोसेसिंग काय करू शकतो, याच्याबद्दल तो बिलकुल इलिटरेट आहे, कारण तो वकील आहे, डॉक्टर आहे, किंवा शिक्षण संस्था चालक आहे, किंवा आणखीन कोणीतरी वेगळाच काहीतरी माणूस आहे. आता मुद्दा असा आहे की आपल्याला आपण जेव्हा आपल्या आपली एक वर्गीय जाणीव ज्याला म्हणतो की आपण मी शेतकरी आहे, माझा वर्ग शेतकरी आहे, तर तुम्हाला रिप्रेझेंट करणारा माणूस पण शेतकरीच किंवा शेतीशी निगडीतच असला पाहिजे, तरच तुम्ही त्याला हक्काने सांगू शकता की चल आपलं हे काम आहे. लक्षात घ्या की समजा आता कांद्याची जर निर्यात बंदी लवकर उठवायची असेल, एक तर निर्यात बंदी व्हायलाच नको, समजा ज्याला MEP म्हणतो आपण, किमान निर्यात मूल्य जेव्हा वाढवून ठेवलं जातं $800-900 पर्यंत, त्यावेळेला ते कमी करायला नाकी नौका येतात, कारण तुमचे आमदार खासदार हे दिल्लीला जाऊन पॉलिसी मेकरला सांगतच नाही, त्यांना कन्व्हिन्स करत नाही की बाबा हे, कारण पुढे उत्पादन येत आहे, आता MEP ची गरज नाही, तुम्ही ही काढा आणि एक्सपोर्ट वेगाने होऊ द्या. हे एक लक्षात घ्या, याला आपण काय म्हणतो इन्व्हेंटरी मॅनेजमेंट, म्हणजे एखादं पीक जर जास्त झालं तर ते पीक त्याचं नियोजन समायोजन कसं करायचं, याच्या दृष्टीने तुमचा आमदार खासदार साक्षर जर नसेल तर तो काही करू शकत नाही, ऍब्सोल्युट तुमच्याकडे गोंधळ तयार होईल. म्हणून नितीन यांनी विचारलं की आम्ही प्रश्न घेऊन जातो, आम्ही बोलतो, परंतु तो आमदार खासदार दुसरेच काहीतरी प्रश्न सांगून आमचं लक्ष डायव्हर्ट करतो. आता अनेक डायव्हर्ट करणारे तर अनेक मुद्दे आहेत तुमच्याकडे, आपल्याला तर त्याची अक्षरशः भरमार आहे, आपल्याला अनेक विषय आहेत असे की जे ज्या विषयाचा आणि आपल्या रोजच्या जगण्याचा काही संबंध नाहीये. तर जसं रमेश मगाशी म्हणाले की मला असं सांगायचंय की आपण एकटं दुकटं नाही, तर आपण जेव्हा एक विशिष्ट अशा पद्धतीने आपण एकत्र येऊन
आपण जर एका वेळेला एकच विषय जर ठरवला बोलायचा, मला असं वाटतं की याच्यात आपल्याला सोशल मीडियाचं सारखं प्रभावी माध्यम आपल्या हाताशी आहे. आपण ठरवू शकतो की सोशल मीडियात आज काय ट्रेंड करायचा, फेसबुकला कुठल्या विषयावर चर्चा करायची, आपल्या कट्ट्यावर आणि आपल्या गावात आज कुठला विषय बोलायचा, आमदार खासदार कुठलाही येऊ द्यात. माझं मला एक सांगायचं की कुठल्याही राजकीय पक्षाची सत्ता असू द्या, तुमच्या जीवनात कुठलाही गुणात्मक बदल होणार नाहीये, लक्षात घ्या. पण आपण आपल्या चर्चा आपल्या डिमांड करून आपण बदल घडू शकतो आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये. मला एवढंच म्हणायचंय की आपण सगळ्यांनी एक ठरवायला पाहिजे की आपण समजा कपाशीचा एक विषय असेल तर आपण तोच बोलणार, तो विचारणार. आज लक्षात घ्या की आपल्याकडे आज फेसबुक किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रत्येक गावात प्रभावशाली असे राजकीय कार्यकर्ते आणि शेतकरी असे असणारे खूप व्यक्ती आहेत आणि ज्यांचा आमदार खासदारांवर प्रभाव सुद्धा आहे. तर आपण हे प्रश्न सातत्याने त्यांना सांगू शकतो, आपलं काम जे आहे ते आपण करू शकतो आणि सातत्याने सांगण्याने बोलण्याने हळूहळू आपल्याकडे साक्षरता म्हणजे आपल्या शेती प्रश्नांविषयीची जी लिटरसी आहे आपल्या लोकांमध्ये वाढवायची असेल तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हे सिरियसली सगळ्यांना हे बोलायला लागणार आहे. आणि जेव्हा आपण हळूहळू बोलायला लागू तेव्हा एक टेम्पो डेव्हलप होईल आणि पुढे जाऊन आमदार खासदारांनी किंवा राजकीय पक्षांनाही ते प्रश्न बोलायला लागतील. म्हणजे अशी अनेक उदाहरणं देऊन मी तुम्हाला सांगू शकतो विदर्भ मराठवाड्यामध्ये. आता प्रॅक्टिकल जर उदाहरणं द्यायचं झाले तर अशी अनेक उदाहरणं आहेत की आपण आपल्या भागात काय हवं आणि काय नको ते आपण सांगू शकतो. मला वाटतं याच्यामध्ये एक मुद्दा मी जस्ट ऍड करतो. मागे लालू प्रसाद यादव केंद्रीय रेल्वे मंत्री होते केंद्रामध्ये, त्यावेळेस त्यांनी एक योजना आणली होती. ती योजना काय होती की सगळीकडे जे चहा वगैरे दिला जातो तो कुल्लड म्हणजे त्या मातीच्या भांड्यात वगैरे तो दिला जाईल. ह्या एका ती जी त्यांनी योजना आणली किंवा ती जी त्यांनी जे धोरण राबवलं ह्याच्यामुळे कितीतरी लाख कुंभार जे कुटुंब आहेत तिथले जे कामगार आहेत त्यांना रोजगार मिळाला. कारण की रेल्वे ही फार मोठ्या प्रमाणात रोजगार देणारी आणि त्याचं एक फार मोठा आवाका असणारी केंद्र नाही. म्हणजे थोडक्यात त्यांनी काय केलं की त्यांचे जवळचे जे मतदार आहेत त्यांना मत देणारे, त्यांचे त्यांनी प्रश्न ओळखले आणि त्यांचं प्रश्न सोडवणारे, त्यांना सक्षम करणारे एक धोरण त्यांनी अंमलात आणलं, त्याचा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला. मग आपण जर शेतकरी आहोत, आपल्याकडे आज आता सगळीकडे इलेक्शन फीवर चालू आहे, लोक भाषण द्यायला येतील वेगळे नेते येतील, तर ठीक आहे. म्हणजे सर्जिकल स्ट्राईक झालं, पुलवामा झालं, सगळं काय तरी चांगलं वाईट जे काय चांगलंच झालं असं समजू आपण. सगळं काही चांगलं आहे त्या ठिकाणी, ट्रिपल तलाक असेल आणि काय राम मंदिर होणार आहे वगैरे वगैरे हे सगळे प्रश्न तिथे चांगले आहेत, त्याच्यावर तुम्ही काम करा. पण तुम्ही ज्यावेळेस आमच्या भागात येतात आमच्या गावात येतात त्यावेळेस आमच्या इथे लोकल प्रश्न ते तुम्ही पहिले घ्या. म्हणजे तुमची जी काही राष्ट्रीय पातळीवर जी धोरणं आहेत ती तुम्ही मांडा, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. पण आमचे लोकल प्रश्न हे पुढे घ्या. काय होतं बऱ्याच वेळा तुमचे लोकल प्रश्न आपले जे काही लोकल प्रश्न आहेत प्रत्येक ठिकाणच्या शेतकऱ्यांचे लोकल प्रश्न वेगळे, कांद्यावाल्यांचे वेगळे, टमाटेवाल्यांचे वेगळे, तिकडे सोयाबीन तूर कपाशीवाल्यांचे वेगळे, ऊस उत्पादकांचे वेगळे, ह्यांच्यापुढे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तिथल्या स्थानिक नेत्यांना किंवा त्याच्यावरती प्रभाव असणारे जे काही तिथले पक्षी असतील त्यांना जर हे प्रश्न मांडायचे नसतील किंवा त्याला उत्तरं द्यायची नसतील तर हे राष्ट्रीय धोरणं दाखवतात आपली किंवा राष्ट्रावरती वरच्या पातळीवर काय घडतंय हे काहीतरी मोठं चित्र उभं करतात. आपण ह्या ट्रॅपमध्ये अडकायला नको, आपण आपले प्रश्न पुढे घेऊन जायचं, ह्या प्रश्नाची तुम्ही उत्तरं द्या आणि याचा सातत्याला पाठपुरावा करायचा हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आज आपण ज्यावेळेस कट्ट्यावर बसतो आणि एकमेकांशी म्हणतो, म्हणजे बरेच चांगले चांगले मित्र आहेत एकमेकांशी मी तुष्ट येत की तो या पक्षाचा असतो, मी या पक्षाचा असतो, मग माझा पक्ष चांगला की तुझा भारी, की आमच्या दादांनी कशी तुझी जिरवली किंवा तुमच्या दादांनी कशी, हे जे प्रश्न आहेत ना ह्याच्यापेक्षा आपण काय करूयात की बाबा समोरच्याला विचारूया तुला माहिती का तांदळाची एमएसपी किती आहे, किंवा तुला माहिती आहे का आता ऊसाला एफआरपी दिली जाते किती, आज किती ऊस उत्पादक शेतकऱ्यांना माहिती की एफआरपी देण्याचं सूत्र काय. आता रिसेंटली एक घोषणा झाली की ऊसाची एफआरपी वाढली, पण तुम्हाला हे माहिती आहे का 2.5% रिकव्हरी जी आहे ती असेल 10% किती, म्हणजे शेतकऱ्याचं कितीतरी मोठं नुकसान तिथं झालं. म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना ह्या आपल्या चर्चेत यायला पाहिजे. आयात निर्यात धोरण असतील, एमईपी म्हणजे काय, एमईपी वाढल्याने किंवा एमईपी लावल्याने कशा पद्धतीने अप्रत्यक्ष निर्यात बंदी होते आणि त्याचा आपल्याला तोटा होतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपल्या चर्चेत उतरतील. जसं माझी नितीन म्हणाले की ह्या वरच्या लेवलला का पोहोचत नाही, आपल्याच लेवलला आपण चर्चा करत नाही. आपल्या लेवलला आपण काय म्हणतो पुलवामात हे झालं किंवा पाकिस्तानात काय झालं, पण त्याच्यापेक्षा आपण ही चर्चा केली पाहिजे की कशा पद्धतीने माझ्या घरात 2 पैसे यावेत किंवा माझ्या शेतीतले प्रश्न सुटावेत याच्यासाठी मी स्वतः किती जागरूक आहे, मी ती चर्चा करतो का. ज्यावेळेस आपल्यामध्ये ती चर्चा होणार त्यावेळेस त्याचं तिथे दखल घेतली जाते. ह्याचं एक सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो, एखादी गोष्ट सोशल मीडियात ज्यावेळेस व्हायरल होते म्हणजे काय, एखादा व्हिडिओ असेल एखादं वक्तव्य असेल तो व्हायरल झालं म्हणजे काय, हजारो लाखो लोकांनी ते पाहिलं किंवा त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या,
ते व्हायरल झाल्यानंतर एका दिवसात ट्विटरवरती तुम्ही पाहाल मुख्यमंत्री मोदी ह्या सर्वांना त्याच्यावरती प्रतिक्रिया द्यावी लागते. आपल्या कट्ट्यावरती आपल्या बोलण्यावरती हे विषय जर आले तर डेफिनेटली आमदार असतील, खासदार असतील, केंद्रातले किंवा राज्यातले नेतृत्व असतील, त्यांना ह्याच्यावरती काहीतरी भूमिका घ्यावी लागेल आणि त्याच्यावरती त्यांना काम करावं लागेल. रमेश सर, मला एक मुद्दा विचारायचा आहे. सध्या जो काही राजकीय प्रचार चालू आहे, पक्षप्रेमापोटी तरुण असतील किंवा खेडेगावात राहणारी मुलं असतील, पक्षप्रेम, मला हा पक्ष आवडतोय, मला हा माणूस आवडतोय, तर त्याच्यापायी जे मूलभूत प्रश्न आहेत हे मुलं तरुण लोक मांडायचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे आज उद्योगधंद्याचे एवढे प्रश्न आहेत. एखाद्या खासदाराला हे कोण विचारते का तुम्ही आमच्या गावात 5 वर्षात आमच्या भागात उद्योगधंदा आणला का, एखादा स्टार्टअप, एखादा ऍग्रिकल्चर बेस्ड स्टार्टअप आणायला तुम्ही आम्हाला प्रयत्न केला का, हे उद्युक्त होत नाही. तर तरुणांची नेमकी आत्ताच्या ह्या 10-15 दिवसात निवडणुका अजून मतदान व्हायचं आहे आणि ह्या 10-15 दिवसात ज्या वेळेला राजकीय पुढारी नेते मत मागा लिहिली त्यावेळी तरुणांची नेमकी भूमिका काय असावी, की ही भूमिका जर त्यांच्या पुढे मांडली तर चुकू जेणेकरून येणाऱ्या काळात समजा जर तो नेता निवडून वगैरे आला तर त्याच्याकडून ती कामं होऊ शकते, हे तरुणांनी नेमकी कशी भूमिका मांडावी. तरुणांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आता काय आहे तर बेरोजगारी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आता जे सांख्यिक आयोगाचा अहवाल आहे त्याच्यामध्ये ते उच्चांकी लेवलला गेलेले बेरोजगारी 45 वर्षांचं सगळ्यात उच्चांकी प्रमाण आहे. याचा अर्थ सगळ्या तरुणांच्या पुढचा सगळ्यात मोठा कन्सर्न हा बेरोजगारी हा पाहिजे, की आम्हाला नोकरी नाहीये, आम्हाला रोजगार नाही, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय करता ते सांगा. परंतु इथं जर आपण राजकीय पक्ष कुठल्या राजकीय पक्षाबद्दल कोणाची काय निष्ठा असावी हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु ते ज्या राजकीय पक्षाला फॉलो करतात त्या पक्षाला तर त्यांनी विचारलं पाहिजे ना की बाबा आम्ही तुमच्या मतदार आहोत तर आमच्यासाठी तुमचा काय कार्यक्रम आहे, बेरोजगारी हटवण्यासाठी तुम्ही काय करणार आहे. बेरोजगारी हा पूर्ण देशामधला प्रश्न आहे. मला वैयक्तिक माझे अस्पिरेशन काय आहे तर मला रोजगार चांगला मिळाला पाहिजे, नोकरी धंदा मला काहीतरी मिळाला पाहिजे, उत्पन्न साधन मिळालं पाहिजे आणि त्यातनं मी एक चांगलं आयुष्य जगलं पाहिजे, हे अस्पिरेशन बेसिक आहे ना. तर हे बेसिक अस्पिरेशन पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे काय प्रोग्राम आहे, तुमच्याकडे काय कार्यक्रम आहे, की आपला जिल्हा असा आहे तर या जिल्ह्यातली जी भौगोलिक परिस्थिती आहे तर त्याच्यामध्ये इथं जे अनुरूप आहे असा कुठला तुम्ही उद्योग घेता आणणार आहे, कुठला प्लॅन टाकणार आहे, त्यासाठी काय प्रोग्राम आहे, तर त्या अनुषंगाने तुमच्याकडे याच्यासाठी काय अजेंडा काय तुमचा याच्याकडे. तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा बेरोजगारीचा आहे. तर सगळ्या तरुणांनी ह्या प्रश्नावर त्यांना विचारलं पाहिजे, की सत्ताधारी पक्षाचे लोक असतील तर त्यांना विचारलं पाहिजे की गेल्या 5 वर्षांमध्ये तुम्ही काय केलं हा प्रश्न सोडवण्यासाठी, आमच्या तालुक्यातल्या आमच्या गावातले किंवा आमच्या जिल्ह्यातले किती लोकांना रोजगार मिळाला आणि किती लोकांना रोजगार मिळू शकला असता पण ह्या तुमच्या निष्क्रियतेमुळे मिळाला नाही किंवा तुमची निष्क्रिय असल्यामुळे त्या संधी निर्माण होऊ शकल्या नाही. आणि विरोधी पक्षांना विचारलं पाहिजे की गेल्या 5 वर्षांमध्ये आम्ही बेरोजगारीच्या प्रश्नावर एवढे अडचणीत आलेलो आहोत, त्याच्यावर तुम्ही आवाज का नाही उठवला, गेल्या 5 वर्षांमध्ये तुम्ही सरकारला विरोध का नाही केला किंवा सरकारला असं तुम्ही भाग का नाही पाडलं की या विषयावर सरकारने भूमिका स्पष्ट करावी किंवा चांगली धोरणं घ्यावी किंवा चांगले निर्णय घ्यावेत, त्यासाठी विरोधी पक्ष म्हणून तुमचा परफॉर्मन्स काय, हे पण प्रश्न विचारले पाहिजेत ना. आता आपल्याकडे काय होतं की जो पक्ष सत्तेवर आहे त्याला आपण प्रश्न विचारतो आणि विरोधी पक्षाचा परफॉर्मन्स मात्र आपण दुर्लक्षित करतो आणि कुठलाही विरोधी पक्ष असतो तो लोकांना जाणू करण्यासाठी ह्या प्रश्नाला मी तुमच्या बाजूनेच जावं असं पोझिशन करत असतो. पण बाजू घेऊन म्हणजे काय, बाजू घेऊन म्हणजे फक्त त्याला भावनात्मक इश्यू करायचा आणि त्याच्यावर मतदान जबाब मागायचा अशी पद्धत आपल्याकडे रूढ झालेली आहे. तर अशी जी पद्धत आहे ती वर्षानुवर्षे चालूच आहे. 50 वर्षापूर्वी पण हीच होती, 25 वर्षापूर्वी पण हीच होती आणि आता पण जर हीच चालू आहे तर हे तरुणांचा अपेक्ष आहे. कारण तरुण पिढी त्याच्या विरोधात उठलं पाहिजे ना, की जर हे नॅरेटिव्ह असंच चालत आलेलं आहे तर ह्या नॅरेटिव्हचा छेद देणारा नवीन नॅरेटिव्ह आपण मांडलं पाहिजे. आणि कुठल्याही गावामध्ये जर 20-25 तरुणांनी अशा पद्धतीने प्रश्न विचारायला सुरुवात केली तर ते एकंदर वातावरण बदलून जातं, कुठलाही उमेदवार धास्ती घेणार. आता उत्तर प्रदेशामध्ये काही गावांमध्ये लोकांनी पाट्या लावल्यात की हे शेतीचे प्रश्न आहेत ह्याच्यावर तुम्ही बोलणार असाल तरच गावात आले आणि तुम्हाला गाव बंदी. तिथल्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना त्यांनी सांगितलं की तुम्ही हे कारण ही तुम्ही निर्णय घेतले हे तुमचे धोरण आहे त्याच्यामुळे आम्ही अडचणीत आलोय त्याच्यामुळे तुम्हाला गाव बंदी. अशा पद्धतीचा एक लोकांचा धाक तिथं असला पाहिजे आणि हा धाक काही हिंसक नसेल असता कामा नये किंवा त्याच्यामध्ये बलशक्तीचा प्रयोग असायला कामा नये तर तो तात्विक याच्यावर असला पाहिजे, तो इश्यूवर असला पाहिजे. मुळामध्ये आताची आपली जी राजकीय चर्चा आहे त्याच्यामध्ये इश्यूला आपण महत्व देत नाही तर आपण गटातगत राजकारण किंवा पक्षीय राजकारण आणि भावनात्मक मुद्दे याला आपण जास्त फोकस करतोय तर त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम होत. कारण राजकीय नेत्यांची याच्यामध्ये काही चूक नाही, राजकीय नेते म्हणजे तुमची जशी मागणी त्याप्रमाणे ते पुरवठा करतात,
तुम्ही जर भावनात्मक मुद्द्यांवर त्यांना मत देणार असाल तर ती दुसरी ती चांगली गोष्ट आहे. अशा पद्धतीने भावनात्मक मुद्दे जास्त कोण चांगल्या पद्धतीने मांडू शकतो, कोण तुमच्या डोळ्यातून जास्त आश्रू काढू शकतो, कोण तुम्हाला खदाखदा हसू शकतो, तो नेता म्हणजे लोकप्रिय नेता अशी त्यांची असा समज रूढ होतोय. पण तुम्ही तर जर बेसिक इश्यूज विचारायला लागला तर ते राजकीय नेत्यांचा पण रिस्पॉन्स बदलेल ना. ते म्हणतील की बाबा ठीक आहे, जर लोक अशा पद्धतीने आपला प्रश्न विचारताय तर आपल्याला त्या तयारीने जावं लागलं. त्याच्यामुळं आधी राजेशाही होती त्यावेळेस यथा राजा तथा प्रजा असं म्हणत होतो, आता आपण लोकशाहीमध्ये आहोत त्याच्यामुळे आता यथा प्रजा तथा राजा असं झालेलं आहे. त्यामुळं लोकांची जशी लायकी असते त्याप्रमाणेच आपल्याला लोकप्रतिनिधी मिळणार हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. रमेश सरांनी एकदम चांगला मुद्दा मांडला. तरुणांनी एक गोष्ट लक्षात घ्या, आता शेती क्षेत्र ज्या ह्याच्यातून फेज मधून जात आहे त्या फेज मधून जर शेती क्षेत्राला बाहेर काढायचं असेल तर फक्त एकच मार्ग आहे की तरुणांनी त्यांची भूमिका योग्य प्रकारे आपल्या लोकप्रतिनिधीकडे मांडली पाहिजे की जी होताना दिसत नाही. आपण आपल्या हातात शेतकरी काय करतोय, आपल्या प्रत्येकाच्या हातात वेगवेगळा झेंडा आहे, त्या झेंड्यापायी आपण आपले मुद्दे आपल्याच आपणच निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधी म्हणजे कशासाठी आहेत लोकप्रतिनिधी. लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून देता म्हणजे तुम्ही जाऊन संसदेत प्रश्न मांडू शकत नाही, तुमचे प्रश्न लोकप्रतिनिधी जाऊन संसदेत मांडतील आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या जातील. आता या ऊस ग्रुपवर आज आपण हे लाईव्ह करतोय. ऊसाच्या आत्ताची सध्याची समस्या काय आहे, आज एक कोजेनेसिस एक न्यूज संस्था आहे त्याच्यावर मी आज एक बातमी वाचली. त्याच्यात काय लिहिलंय की कच्ची साखर जी तयार होत्या त्या कच्च्या साखरेच्या निर्यातीसाठी सरकार प्रोत्साहन देणार आहे. ही एक म्हणजे किती विरोधाभास असणारी गोष्ट आहे ह्याच्यावर आपल्याला लक्षात येईल. एक गोष्ट लक्षात घ्या, 195 साखर कारखाने ह्या वेळेला चालू झाले, 195 पैकी जवळपास 179 कारखाने आता बंद झाले आणि 16 कारखाने चालू आहेत. आपल्याकडे कच्च्या साखरेचं उत्पादन एकदम कमी प्रमाणात होत आहे आणि आता राहिले 16 कारखाने. सरकार काय म्हणतंय, आता जे 16 कारखाने राहिले त्यांना आम्ही कच्ची साखर उत्पादन करायला परवानगी देऊ. चालणार किती दिवस आहेत कारखाने, साखर कारखाने चालणार आहेत एप्रिल एंड पर्यंत किंवा मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत. ते आता कच्ची साखर किती तयार करणार आणि ती मार्केटमध्ये किती पाठवणार, ह्याच्यासाठी जे जायंट प्लेयर आहेत मोठे ते किती कच्ची साखर तयार करतात बघा. आपल्याकडे जी आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये ब्राझील साखर जी पुरवतोय त्यासोबत ऑस्ट्रेलियाची साखर पुरवतोय, थायलंड साखर पुरवतोय, हे सगळी कच्ची साखर पुरवतात आणि भारत रिफाईंड शुगर, आपण रिफाईंड शुगर जास्त प्रमाणात रिफाईंड शुगर करतो. म्हणजे ही जी धोरण आहे आता हे नुसतं शेतकऱ्याला एक एखादं हळू देण्यासारखं झालं की आम्ही तुमच्यासाठी केलं, पण याचा खराच शेतकऱ्याचा उपयोग होतोय का? तर ह्या धोरणाचा साखरेतील ग्लट कमी करायला 0% देखील उपयोग होणार नाही, याचा उपयोगच काय नाही. आज आपण महाराष्ट्राचा विचार केला, आपण 108 लाख मेट्रिक टनाचं साखरेचं उत्पादन केले. आज मागची आपण मागच्या हंगामातली 55 लाख मेट्रिक टन साखर घेऊन हंगाम चालू केला. आता जी कॅप कारखान्यांना लावलेली आहे त्या कॅपनुसार 6 महिने जरी विक्री केली तरी आपण याच्यातली 70 लाख मेट्रिक टन साखर शिल्लक राहणार आहे की जी कॅरी ओव्हर साखर पुढच्या हंगामात असणार आहे. मग पुढच्या हंगामात परत ग्लट असणार आहे का? तुम्ही म्हणाल वातावरण दुष्काळ आहे, एरिया कमी आहे. जरी एरिया कमी असला तरी हे बोळाबिरी स्थिती तिथंच येणार आहे आणि आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये परत साखरेचे भाव तेच असणार आहेत आणि पुढं परत ऊस उत्पादकांना देखील त्याच समस्या सोसाव्या लागणार आहेत. तर ऊस पट्ट्यातले जे शेतकरी आहेत, जे काही तरुण आहेत शेतीमध्ये येतात, तर ह्या समस्या तुम्ही विचारा लोकप्रतिनिधींना. साखरेची समस्या आता ही आहे, याच्यावर तुम्ही पुढे चालून काय मार्ग करणार आहेत किंवा तुम्ही काय केलं. विरोधातला जो उमेदवार असेल, विरोधात जो उभा आहे की जो सध्या खासदार नाहीये पण त्याला व्हायचं आहे म्हणून उभा राहिला, त्याला विचारा तू मागल्या 5 वर्षात काय केलंस, या धोरणांसाठी तू कुठं आवाज उठवला का, तू शेतकऱ्यांची भूमिका विरोधात असताना विरोधी पक्ष म्हणून मांडली का, आणि ती जर मांडली योग्य असेल तर तुम्हाला चांगला ऑप्शन मिळणार आहे विद्यमान खासदाराशी खासदारा बरोबर की हा सुद्धा माणूस आमचे जाऊन पुढे चालून प्रश्न मांडणार आहे आणि याचा आम्हाला फायदा होणार आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. ब्लाइंडली कुठल्याही पक्षाची भूमिका किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या भूमिकेकडे न जाता एक शुद्ध तरुण, एक शुद्ध नागरिक या लोकशाहीचा एक पाया, एक स्तंभ म्हणून तुम्ही या निवडणुकांकडे बघा. राजकीय पक्ष जातात येतात, आज हा पक्ष आहे उद्या तो पक्ष आहे, शेतकरी प्रश्न तसेच मागून 70 वर्षापर्यंत चालत आलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस आलं, बीजेपी आलं किंवा अजून कुठली तिसरी आघाडी आली, शेतकऱ्यांचे प्रश्न हेच राहणार आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या तरुण वर्गानं आता पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि हा तरुण वर्ग ज्यावेळेला पुढाकार घेईल, तुम्ही कुठल्याही पक्षाचं काम करा, त्या पक्षात काम करताना त्या नेत्याला प्रश्न विचारायची धमक तुमच्यात ठेवा,
तरच इथून पुढे येणाऱ्या काळात आपले शेती प्रश्न सुटले जातील. दीपक सर काय मुद्दे मांडायचे तुम्हाला? आता डॉक्टर यांनी चांगल्या गोष्टी शेअर केल्या. मला हे सांगायचं आहे की आपली जशी भाषा असते, आपण जसा विचार करतो, आपण जसं बोलतो, त्यानुसार आपण स्वतः व्यक्तिगत पातळीवर आणि गाव पातळीवर त्याचं रूपांतर, त्याचं ट्रान्सलेशन हे भविष्यात आपण कसं असतो त्याच्यावर होणार आहे. एक लक्षात घ्या, मी एक साधा मुद्दा, निवडणुकीशी संबंधित नाहीये, निवडणूक राजकारण याच्या पलीकडे आपण एक साधा मुद्दा बघूया की आपल्याकडे आज शेती सोडून दुसरी कौशल्य काय आहे. आपण जेव्हा असा विचार करतो की आज जर शेती बंद झाली समजा, किंवा आपण तालुक्याचे किंवा जिल्ह्याच्या गावाला जर आपण आपल्याकडे बांधकाम साईटवर ग्रॉसली कोणाविषयी बोलतो की जे अर्धशिक्षित किंवा अल्पशिक्षित आपले सगळे बांधव आहेत, तर त्यांच्याकडे आज अशी परिस्थिती की आपल्याकडे जेव्हा आपलं गाव दुष्काळी होतं, आपल्या गावात जेव्हा पाणी राहत नाही, किंवा आपल्या गावात एखादं क्रॉप फेल जातं, एखाद्या कम्युनिटीचं सायकल बदलतं, किंवा त्याच्यावर काही रोगराईमुळे आपल्याकडे जे कौशल्य असतं त्याला त्या पिकात आपल्याला ते दिसत नाही, त्यातलं काही उत्पन्न मिळत नाही. मला असं विचारायचं की अशा केसमध्ये आपल्याकडे कौशल्य काय असले पाहिजे. किंवा आता एक लक्षात घ्या की मध्यंतरी सह्याद्री फार्म नाशिकने की आता कॉर्पोरेट्सला रिटेल फूड आणि व्हॅल्यू चेन मध्ये ज्या प्रकारचं मनुष्यबळ लागतं, तशा प्रकारच्या मनुष्यबळाला त्यांनी ट्रेनिंग केलं. त्याच्यात एक MHT झालेला वर्ग होता, तर त्या मुलाला मला वाटतं की पतंजली का कुठल्या तरी कंपनीत प्लेसमेंट मिळाली. किंवा त्याने सह्याद्रीमध्ये जेव्हा तो 3 महिन्याचा 6 महिन्याचा कोर्स केला रिटेल व्हॅल्यू चेन मधला, आणि त्यानंतर त्याला जॉब मिळाली. हिस्ट्रीचा माणूस पण आता रिटेल व्हॅल्यू चेन मध्ये आला. मला असं म्हणायचं आपण जर ही चर्चा करायला आपण ही चर्चा करूयात ना, मी तुम्हाला साधे 5 उदाहरण देतो मित्रांनो. एक लक्षात घ्या, भविष्यात सगळ्यात मोठा रोजगार तयार होणार आहे ते 5 क्षेत्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक म्हणजे ब्लॉकचेन नावाचं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, बिग डाटा अनालिसिस आहे, त्यानंतर मशीन लर्निंग आहे, रोबोटिक्स आहे. हे 5-6 क्षेत्रांमध्येच भविष्यात सगळ्यात जास्त रोजगार उभे राहतील. तुम्ही म्हणाल याचा आमचा तर दूरदूरपर्यंत या गोष्टींशी संबंध नाही, तर संबंध हा आहेच आणि येतोच आहे. लक्षात घ्या, आपण जो द्राक्ष एक्सपोर्ट करतो तो ट्रेसेबिलिटी, ज्या ट्रेसेबिलिटीवर असतो, त्या ट्रेसेबिलिटीवर ब्लॉकचेन नावाचा टेक्नॉलॉजी आहे. लक्षात घ्या, तर मला असं म्हणायचं की एखादं स्किल किंवा कौशल्य शिकण्यासाठी आपल्याला नवीन टेक्नॉलॉजी शिकण्यासाठी आपण जर चर्चा करायला लागलो तर आपल्याला काही ना काही मार्ग दिसतात आणि आपण ती टेक्नॉलॉजी अवगत करू शकतो. म्हणजे मला असं म्हणायचं की आपलं डायरेक्शन हे बदललं पाहिजे बोलण्याचं, गप्पा म्हणण्या. आपल्याकडे जसं शाळेत शिकवलं जातं की जेवढी आपली संगत चांगली असेल तेवढं आपण चांगलं घडतो, तशाच प्रकारे आता सुद्धा वेळ आहे गावागावामध्ये आपण हा विचार केला पाहिजे की चांगल्या लोकांच्या सहवासात राहणं, चांगली टेक्नोक्रॅट मंडळी आपल्या गावात बाहेर जाऊन वेगवेगळ्या क्षेत्रात जी लोक आहेत त्या लोकांना गावात परत बोलवणं, त्यांच्याकडून काही कौशल्य शिकणं, आणि जास्तीत जास्त मुलं ज्यांना शेतीत इंटरेस्ट नाही अशा मुलांना आपण स्किल कसं करू शकतो, हा एक टॉपिक दिला मी. स्किलिंग, कौशल्य विकास, लक्षात घ्या, गव्हर्नमेंटचे कौशल्य विकासाचे कार्यक्रम आणि परत याच्यात खूप अजिबात त्याच्यात कुठलंही कोरिलेशन नाहीये. मी ज्या स्किलिंग विषयी बोलतो की उद्या आपल्याला कुठला जॉब जर हवा असेल त्यासाठी कुठलं किमान कौशल्य आपल्याला हवंय, तर ह्या मला म्हणायचं की हा एक मुद्दा मी सांगितला की कौशल्य विकासाचा, स्किलिंगचा, अशा अनेक गोष्टींची आपण चर्चा करू शकतो ना. जरुरी नाही की दरवेळी राजकारण त्यांच्याकडेच आपले सोल्युशन असतात. एक लक्षात घ्या, सह्याद्री फार्म सारखी चळवळ जी उभी राहिली महाराष्ट्रामध्ये, ती काही राजकारणाशी काही त्याचा संबंध नाही, त्यांनी ती हार्डकोर एंटरप्रेन्युअरशिप म्हणून ऍज अ उद्योजक म्हणून ती उभी राहिलेली. आणि महाराष्ट्रात बघा तुम्ही, गावोगावी आता चांगले ऍग्रिकल्चर एंटरप्रेन्युअर उभे राहत आहे. तर ह्या लोकांकडे जाऊन ह्या लोकांशी आपण जास्तीत जास्त आपला रेपो, राजकारण्यापेक्षा ह्या लोकांशी आपण जास्त रेपो आणायला पाहिजे, कारण ह्या लोकांकडून आपल्याला शिकता येण्यासारखं. आणि मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे आज 25 ते 26 बिझनेस मॉडेल असे आहेत की ते आपण एक बिझनेस मॉडेल गावोगावी आपण रेप्लिकेट करू शकतो. आपल्याला माहिती की एक दीपक चव्हाण पाटील नावाचे, एक माझ्याच नावाचे, एक औरंगाबादचे सुलतानपूर फुलताबादचे आहेत, तर त्यांनी एक लक्षात घ्या, त्यांनी काय केले लक्षात घ्या की त्यांनी मक्यापासून सायलेज तयार करण्याचं एक यंत्र आणलं आणि त्यांनी आज 1500 ते 1600 गाठी तयार केल्या. MSc झालेले आहेत ते दीपक आणि तुमच्या आमच्याच वयाचे आहेत. मला सांगायचं हे आहे की आज पंजाब राज्य डेअरीमध्ये 90-100% सायलेजवर गेलेलं आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या की आपल्याकडे आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण टप्प्याटप्प्याने सायलेज कडे आपला डेअरी ट्रान्सफॉर्म होणार आहे. तर ह्यामध्ये आता हे जे स्किल आहे दीपकने जे केलंय 1.5-2 वर्षामध्ये, ते प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी 2 युनिटला तरी असं पोटेन्शियल आहे. म्हणजे आज 500 युनिटचं पोटेन्शियल आहे. मी म्हणतो ह्या गोष्टीवर आपण कधी चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला दीपकचं हे एक उदाहरण सांगितलं. अशी 25 उदाहरणं आहेत की आपण आपल्या गावात कुठलं ना कुठलं एक बिझनेस मॉडेल आपण रिप्लिकेट करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला माहिती देणारे प्युअर कास्ट सगळी आपल्याला स्किलिंग करणारे लोक आपल्याकडे उपलब्ध आहेत. फक्त आपण ह्या
जो काही हे चक्र आहे सध्याचं जे चर्चेचं राजकारणाचं या भोवऱ्यातनं फक्त आपल्याला बाहेर येण्याची मानसिकता. तुम्ही गावात तर फक्त एकाने सुरुवात करा, तुमच्या मागे लोक चालायला लागतील आणि तो प्रवाह मोठा होत जाईल. फक्त आपण ऍटलिस्ट आता या प्रक्रियेत शांत म्हणजे या प्रक्रियेत सहभागी राजकीय चर्चांच्या प्रक्रियेत कमीत कमी सहभागी होणं किंवा याच्यात आपली एनर्जी न घालवता आपले घरचे रोजचे प्रोग्राम काय असतील त्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं. याच्यामध्ये राहुल तामोल यांनी जस्ट एक प्रश्न विचारला होता, ग्रामीण भागातील तरुण पिढीला आधुनिक शेती पद्धतीकडे वळल्यानंतर काय फायदे होऊ शकतात. तर मला वाटतं दीपक सरांनी जे आता उदाहरण दिलं की कशा पद्धतीने शेतीमध्ये आधुनिकरण होत आहे आणि विविध पद्धतीने एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलप होते, त्यांनी त्याचं छान उदाहरण दिलं. संतोष पवार जे आहेत त्यांनी याच्यामध्ये कमेंट केले, सर राजकारण हे व्यसन झाले आहे, डोकी गुलाम केली त्या लोकांनी. ह्या लोकांनी म्हणजे आपले प्रतिनिधी आहेत, आपल्याला खूप आवडतं, आपण त्याचा आस्वाद घेतो आणि जसं काय मध्यंतरी जे मुद्दे आले आणि त्याच्यामुळे जे देशामध्ये जे राष्ट्रभावना किंवा राष्ट्रप्रेम अचानक उदयास आलं निवडणुकीपूर्वी आणि मग आपले प्रश्न बाजूला पडले, तर हे जे डोकं वेडं होणं किंवा गुलाम होणं ते हे जे असतं, म्हणून आपले प्रश्न ह्याच्याशी आपण बांधून राहायचं आणि आपल्या प्रश्नाला आपण सातत्यानं मांडत राहायचं. अजून राजेश वाघमोडे जे आहेत यांनी खूप अभ्यासू प्रश्न विचारला, हा खूपच टेक्निकल प्रश्न आहे की शेतकरी आत्महत्यांचे मूळ कारण घटनेच्या 65(9) मधील शेतकरी विरोधी कायदे आणि न्यायबंदी 31(b) मध्ये आहे. तर शेकडो कायदे झालेले आहेत, म्हणजे त्या 65(6) मध्ये शेतीसाठी जितके कायदे दिलेत आणि त्याला न्याय मागण्याचा हक्क नाही, ते असं 65 वेगळ्या पद्धतीनेच बनवलं गेलेलं, हे ऑफकोर्स हे काँग्रेसचं फार मोठं पातक आहे आणि त्यालाही काही पर्याय होऊ शकतो जर आपण सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. त्याचं एक छोटीशी आपण म्हणतो दरवाजा उघडला गेला आहे तो कुठे, तर आत्ताच्या जाहीरनाम्यामध्ये राहुल गांधींनी म्हणजे आपलं जे मार्केट कमिटी ऍक्ट आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं एसेन्शियल कम्युनिटी ऍक्ट, एसेन्शियल कम्युनिटी ऍक्ट मध्ये जे तो एक अन्यायकारक आहे, तर कुठेतरी कवडसा दिसायला लागलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, आपण अभ्यास करणं आणि सातत्याने आपल्याला होणाऱ्या अन्याय जे होतोय आपल्यावरती त्याच्याबद्दल तांत्रिक मुद्दे मांडणं, त्याचा एक व्हॉइस तयार करणं, नॅरेटिव्ह तसं तयार करणं, आपण बोललो तर आपले प्रतिनिधी हेच सांगतो. राजेश यांनी यांची जी मुवमेंट आहे अभिनंदन यासाठी करायला पाहिजे की यांनी तुम्ही किती टीका होत पण सातत्याने निष्ठेने हक्ष लावून धरला या सगळ्या गदारोळामध्ये. आमदार अब्दुल साहेब आणि त्यांचे जे फॉलोअर्स आहेत एवढे फेसबुकचे ह्या सगळ्या चर्चेमध्ये त्यांचे सगळे फॉलोअर्स हे नित्य नियमाने हे विषय विचारत असतात. मला असं वाटतं की ही सभा एक चांगली आहे, एक विशिष्ट एक मुद्दा लावून धरणं, त्याच्यावर चर्चा घडवणं किंवा लोकांचं लक्ष त्याच्यात वेधून घेणं. मला असं वाटतं की रमेश त्याच्याबद्दल म्हणजे थोडस त्यांनी विचारलाच हे प्रश्न, तर त्यांनी थोडं सांगावं याच्यावर की या विषयावर आपण आणखी कसं पुढे स्केल अप करता येईल. त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत की शेतकरी विरोधी कायदे जे आहेत तर ते 65(9) मध्ये टाकल्यामुळे त्याच्या घटनांचा दाद मागता येत नाही आणि असे 3 महत्वाचे कायदे आहेत जे अमर अभिमानी चळवळ सुरू केली शेतकरी संघटनेतला शेतकरी चळवळीतला जो गट आहे तिथं ते शेतकरी विरोधी कायदे रद्द करावे एक कलमी कार्यक्रमावरती त्यांनी ते आंदोलन उभं केलेलं. तर त्यांचं म्हणणं आहे की एसेन्शियल कम्युनिटी ऍक्ट म्हणजे आवश्यक वस्तू कायदा, भूसंपादन कायदा आणि कमाल जीवनधारण कायदा सेलिंगचा आहे, हे 3 कायदे आहेत ते शेतकरी विरोधी कायदे आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची मान हे जोखड्यामध्ये अडकलेली आहे आणि जोपर्यंत हे कायदे रद्द होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या विकासाची चर्चा करणे फिजूल आहे असं त्यांचं मत आहे. ते बऱ्याच अंशी बरोबर आहे, फक्त त्याच्यामध्ये मुद्दा आहे की हा मुद्दा शेतकऱ्यांना त्यांच्या दृष्टीने प्रायोरिटीचा वाटतो का. तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की कुठल्याही शेतकऱ्याला म्हणजे जो सर्वसामान्य शेतकरी आहे त्याला हे कायद्याचे मुद्दे प्रायोरिटीचे वाटत नाहीत, कारण त्याचा आपल्या एकंदर शेती व्यवसायावर आणि आपल्या एकंदर जगण्यावर काय परिणाम होतोय याचा त्याला आकलन झालेलं नाहीये, आकलन होत नाही. आणि त्या पद्धतीने जर सगळं मोबिलायझेशन करायचं असेल तर एक खूप मोठी चळवळ आणि खूप मोठी जनजागृती आवश्यक आहे. तर किसान पुत्र आंदोलन यांचं जे आहे तर त्याच्या कौतुक या गोष्टीचं आहे की ते सातत्याने हा विषय त्यांनी लावून धरले. तसं आता दीपकने सांगितलं की फेसबुकवरील चर्चेमध्ये पण त्यांचे जे कार्यकर्ते सतत हा मुद्दा लावून धरलं, कुठली चर्चा आली तर आधी या कायद्याबद्दल बोला, हे जर कायदे रद्द झाले नाही तर बाकी सगळी चर्चा व्यर्थ आहे अशा पद्धतीने ते विषय मांडतात. परंतु आता फक्त तेवढ्यापर्यंत थांबून चालणार नाही, तर ह्याचा जास्त विस्तार व्हायला पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांनी पण आपल्या लोकप्रतिनिधीला विचारलं पाहिजे की हे नेमकं. आणि राजेश यांनी एक प्रश्न परत विचारलाय, जीवनावश्यक वस्तू कायद्यात फक्त शेतकऱ्यांचे उत्पादन कारखानदारांची का नाही. आपल्या विषय चर्चेचा विषय असा आहे की आपल्याला
म्हणजे आता ही स्पेसिफिक चर्चा होती फक्त आपला विषय त्याचा प्रश्न पण करून आपला विषय असा आहे की आपल्याला डायरेक्शन बदलायचं कट्ट्यावरचे आपल्याला थोडंफार काही यशाला लोक विचारायला लागले आता मला असं म्हणायचं हे डायरेक्शन कसं वाढेल तर अजित आपले आहेत ग्रुप मध्ये तर हे बघा अजित मनोज भांबळे आपल्याकडे एक टेक्नोक्रॅट शेतकरी अजित हा उच्च शिक्षित नामदेव भांबळे एकदम उच्च शिक्षित शेतकरी आणि अनेक शेतकरी गणेश नानोटे गणेश नानोटे या शेतकऱ्यांचं मला कौतुक का करावं वाटतं हा माणूस म्हणजे त्यांचा तुम्ही दररोजचे ट्रेंड ज्यांच्या शेतीत म्हणजे हे येतात कुठल्या भागातनं विदर्भ विदर्भात पावसाचं प्रमाण एकदम कमी आहे त्या पाण्यावर पीक घेणारे शेतकरी आहेत कापसामध्ये तुरीमध्ये चांगले चांगलं उत्पादन ते घेतात आणि प्रत्येक गोष्ट मला सांगा शेतकरी किती ट्विटर वापरतात ट्विटर वापरत नाही पण गणेश नानोटे एक ट्विटर सुद्धा वापरतात कारण आपले मुद्दे जर आपल्या लोकप्रतिनिधींकडून मांडायचं असेल तर ट्विटर एक चांगलं साधन आहे म्हणजे ते चांगले चांगले मुद्दे घेऊन येतात तर असं प्रत्येक शेतकऱ्यांना गणेश नानोटे असतील आता अजित कोरडे आहेत नामदेव भांबळे आहेत असे जे शेतकरी आहेत आता राजेश वाघमोडे हे सुद्धा शेतकरी पुत्र आहेत चांगले मुद्दे मांडतात असे मुद्दे जोपर्यंत शेतकरी शेतकऱ्याची पोरं मांडणार नाही तोपर्यंत हे असं चालणार अजितचा एक प्रश्न होता आता अजितने विचारलेलं की प्रत्येक शेतकऱ्याने एखादं काउंटर क्रॉप म्हणजे बी प्लॅन तयार पाहिजे जसा प्रत्येक लोकां कंपनीचा असेल बी प्लॅन तयार असतो याच्यात ए मध्ये फेल गेलं तर बी मध्ये शेतीत असं सहसा घडत नाही कारण आपल्याला पीक पिकवावं लागतं उगवावं लागतं आणि समजा जरी एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे एखादं पीक गेलं तर लगेच लगेच शेतकरी दुसरा बी प्लॅन आखू शकत नाही पण जर त्याचं नियोजन असेल तसं म्हणजे समजा एखादं पीक गेलं तर आता सूर्यफुलासारखं पीक घ्या लगेच कुठल्याही सीझनला सेट होणारं पीक आहे तर असे अजितच्या म्हणण्यानुसार असे थोडे शेतकऱ्यांनी पण विचार केला पाहिजे कंटेंट असा प्लॅन बी अशा अनुषंगाने बनतो आणि हा मुद्दा अतिशय महत्वाचा महाराष्ट्रातल्या हॉर्टिकल्चर पिकवणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याने लक्ष देऊन ऐकायला पाहिजे किंवा फॉलो करायला पाहिजे एक लक्षात घ्या अजित असं म्हणतो की ज्या वेळेला मला किंवा ज्या समजा टोमॅटो पीक आहे की मला वाटतं हा अजितचा नाही त्यांचा मुद्दा होता आपल्या मनोज भांबळेंचा ते असं म्हणाले की मला ज्या वेळेला दिसतं की टोमॅटो मध्ये टोमॅटोचं रोप खूप विकले जात आहे आणि टोमॅटो मध्ये फार मोठ्या प्रमाणावर ग्लट येणारे फार मोठ्या प्रमाणावर शेतकरी टोमॅटोमुळे वळतायत त्यावेळेला मी टोमॅटोची बुकिंग कॅन्सल करून दुसरं पीक घेतलं अजितने सुद्धा आता पहिल्यांदा कार्ल घेतलेलं लक्षात घ्या कार्ल अजितचा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे की वर्षानुवर्ष तिथले शेतकरी काय करत होते की एकच पॅटर्न होता 5-6 एकरात एकदम टोमॅटो लावायचा तर पहिल्यांदा तो पॅटर्न ब्रेक करून कार्ल्यासारखे नवीन पिकं त्या भागात इंट्रोड्यूस करणं ते शास्त्रीय पद्धतीने रेकॉर्ड उत्पन्न घेणं आणि बाजार सुद्धा टायमिंग सुद्धा खूप त्यांनी चांगलं साधलेलं आहे तर डॉक्टर मला असं वाटतं मुद्दा असा आहे की आपण एक चर्चा अशी घडवली पाहिजे की जी आता अजितचं टोमॅटोचं नेटवर्क स्वतः तो साऊथ मध्ये बोलतो आता तो नॉर्थ मध्ये त्याने स्वतःच एक डेव्हलप केलं आता अजित सारखे जर आपल्याकडे 7-8 पोरं जर टोमॅटोचं मार्केट ट्रॅक करायला लागले आपले सगळे उच्च शिक्षित मुलं तर आपल्याकडे स्वतःच एक बेस तयार होतो जरी आज आपल्याकडे गव्हर्नमेंटची आकडेवारी नाहीये की राज्यनिहाय दर महा प्लांटेशन किती झालं आहे मिलची परिस्थिती काय आहे सप्लाय किती आहे उत्पादकांचं डिमांडचं काय काय इव्हेंट आहे आपल्याकडे आता काही नाही सगळं अंधारात चाललंय तरी आपल्याकडे प्राथमिक सोर्स असतो ट्रेडर तिथल्या मंडीतला आणि स्वतः इथल्या शेतकरी हा एक मोठा सोर्स आहे लक्षात घ्या आपण 50% तर आपल्याकडेच राहतो 50% भाग माझा मुद्दा आहे की मार्केट अत्यंत हुशारीने ट्रॅक करणं आणि आपल्या बरोबरीने आपल्या असंख्य बांधवांना त्या पिकाच्या ग्लट पासून वाचवणं म्हणजे कसं होतं माहिती का एक दुर्दैवाची एक शोकांतिका अशी तयार होती की आपण सातत्याने 7-8 महिने त्या पिकामध्ये इतका ग्लट तयार करतो की पूर्णपणे मंदीच असतो आणि सगळे आपण सिक्लिकल असे ट्रॅप मध्ये अडकत जातो तर अजितचा काउंटर त्याला असा मुद्दा आहे की आपण अशी पिकं मोठी पीक घेताना त्यासोबत दुसरी पिकं घ्यावी घेता पाहिजे किंवा काउंटर कॉल घेतला पाहिजे म्हणजे आता टोमॅटो नाही करायचं आता म्हणजे फॉर एक्झाम्पल की हॉर्टिकल्चर क्रॉप मध्ये ग्लट रोपणं क्वालिटी उत्पादन घेणं आणि आपण जास्तीत जास्त फायद्यात कसं राहू असं प्लॅनिंग करणं 25-35 ह्या वयोगटातली फार मोठी जनरेशन आता शेतीत आलेली आहे अत्यंत गुणात्मक आणि संख्यात्मक दृष्ट्या खूप चांगलं उत्पादन घेतात मला असं वाटतं की ह्या चर्चा म्हणजे ह्या चर्चा आपल्या ग्रुप्सवर जर आपण वाढवल्या फेसबुकला गावाच्या कट्ट्यावर चौकावर तर आपल्याला नक्की याच्यातनं पुढे जाण्यास मदत होईल तर थोडक्यात मुद्दा काय आहे पुन्हा एकदा आपण समारोप करूया की आपल्या जगण्यापर्यंतशी जे निगडीत मुद्दे त्या मुद्द्याचा आपण जर बोललं नाही तर जगात कोणी बोलणार नाही आपण शेतकरी आहोत आपल्या जी पिकांच्या ज्या समस्या आहेत आपल्याला ज्याच्यातनं रोजगार तयार होऊ शकतो ह्याच्याबद्दल आपण बोलणं गरजेचं आहे
म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याकडे असं म्हणतात की अमुक अमुक आमचे इथे खासदार आहेत किंवा आमदार आहेत आणि दोन दोन तीन तीन टक्के आमदार खासदार आहेत, पण आमच्याकडे एकही नवीन इन्स्टिट्यूट झाली नाही किंवा एखादा कारखाना झाला नाही, MIDC झाली नाही, पण ह्याला तुम्ही जबाबदार आहात. कारण का दरवेळेस ते वेगळे विषय घेऊन तुमच्या पुढे येतात आणि तुम्हाला ते बोलवतात. तर तुम्ही जसं मागणी कराल तसं तुम्हाला सप्लाय होतो. जसं जसं माझी रमेशजी म्हणले की आपल्या लायकीप्रमाणे आपल्याला लोक प्रतिनिधी मिळतात, तसं मग आपलेच हे प्रतिनिधी आहेत. आपण काय मागायचं हे ठरवण्यासाठी त्याआधी पहिल्यांदा आपण त्याच्यावरती चर्चा सुरू करूयात, त्याचा अभ्यास करूयात, आपल्या रोजच्या जगण्या बोलण्यात रोजच्या व्यवहारात आणि जे काय गप्पा गोष्टी करतो त्याच्यामध्ये हे विषय येऊ द्या, एकमेकांचं ज्ञान वाढवा. म्हणजे उद्या कुणी आयला गेला ज्यावेळेस येतो आणि काहीतरी तुम्हाला डोंगर देऊ नदी देऊ म्हणतो त्यावेळेस तुम्ही त्याला सांगू शकता हे शक्य आहे की नाही आणि मला काय हवं हे तुम्ही ज्यावेळेस नेत्याने सांगाल त्यावेळेस तुमच्या मागण्या डेफिनेटली पूर्ण होण्यास मदत होऊ शकते. एक दोन तीन प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. पोपट शिंदे म्हणून शेतकऱ्यांनी त्यांनी 3-4 वेळा मागापासून प्रश्न विचारला, थोडा आपल्या चर्चेच्या विषयाला धरून नाही तरी पण सांगतो. कमीत कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन देणारं असं कुठलं पीक आत्ताच्या घडीला सांगणं म्हणजे ते चुकीचं राहील, कारण मार्केट ट्रेंड्सचा याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. कमीत कमी पाण्यात जर पिकं घ्यायची असली तर ते सांगू शकतो मी, म्हणजे 2-3 महिन्यात येणारी पिकं जी आहेत त्यामध्ये कलिंगड आहे, कोबी आहे, त्यामध्ये तुम्ही फुलकोबी आहे ही पिकं घेऊ शकताय. पण याची तुम्हाला मार्केटची शाश्वती नाहीये, त्यासाठी तुम्हाला मार्केटचा थोडासा अभ्यास करावा लागेल, चांगल्या जाणत्या माणसाचा थोडा सल्ला घ्यावा लागेल आणि याच्यानंतर तुम्हाला त्या पिकाचं नियोजन करावं लागेल. पुढचा मुद्दा गणेश रानोटे आहेत, मगाशी मी ज्यांचं नाव घेतलं त्यांनी एक विषय म्हणलाय, आमचे महत्वाचे पीक कापूस आहे, कापसावर लष्करी आहे येण्याची शक्यता किती आहे. गणेशराव, कापसाचा लष्करी आळीची जी हानीशी गोष्ट आहे त्यामध्ये कापसाचा देखील उल्लेख आहे. परदेशात ही कीड कापसावर दिसून येते. येणाऱ्या काळात येणाऱ्या खरीपात समजा जर मक्याचं उत्पादन मक्याचं क्षेत्र जर असेल जवळपास आणि त्या काळात कापूसही उपलब्ध असेल तर अशा पिकावर ही लष्करी आळी येण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये भात देखील हे सुद्धा पीक आहे, पण याच्यासाठी एक साऊंड मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी जर वापरली तर लष्करी आळीपासून आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. येत्या येणाऱ्या 2 महिन्याच्या काळात आपण यावर चांगलं काम करणार आहोत की वेळोवेळी तुमची देखील मदत आम्हाला यामध्ये लागेल. शेतकऱ्यांना एक साऊंड मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी आपण याबाबत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नितीन गायकवाड यांनी पण एक शाबासकी दिलेली आहे, धन्यवाद तुमचे. आपल्यासारख्या शेतकऱ्यांचा जर सपोर्ट मिळतो त्यामुळेच आम्ही या गोष्टी करू शकतोय आणि इथून पुढे देखील आपले जे मुद्दे आहेत ते मांडायचा प्रयत्न करा. आपल्याकडे खूप चांगली लोक आहेत की ज्याचा आपण सोल्युशन त्याच्यानुसार घेऊ शकू. आजच्या चर्चेत खूप लोक सहभागी झाले असे आपण कायम हा एक कट्टा आठवड्यातनं म्हणा किंवा 15 दिवसातनं एकदा चालवण्याचा प्रयत्न करू की ज्याच्यातनं आपण आपले मुद्दे तुमचे मुद्दे असतील त्याच्यावर चर्चा करू आणि त्याच्यातनं एक चांगलं सोल्युशन मिळेल. जाता जाता मी एक ताजं उदाहरण सांगतो. परवा दिवशी नगरला सभा होती, विखे पाटलांच्या त्या सभेमध्ये भरंत मोदी आले होते आणि तिथे एक महिला उभी होती हातात गोळी होती. काय की आमचे आजचे दिन कधी येणार, शेतकऱ्याचे आजचे दिन कधी येणार, भाव कधी मिळणार. म्हणजे थोडक्यात काय त्या एका प्रश्न तिने तिथे मांडला आणि ते योग्य व्यासपीठ होतं तिथे मांडायचं, तिने तो प्रश्न मांडला आणि ते सगळीकडे ते व्हायरल झालं. म्हणजे थोडक्यात काय की तुम्हाला आता ही आश्वासनं देणारी खैरात करणारी ही सगळी मंडळी येणार आहेत, सगळ्याच पक्षांची येणार आहेत आणि हे ज्यावेळेस तुम्हाला हे भूलभुलैया दाखवणार त्यावेळेस तुम्ही नेत्याने तुमचे प्रश्न मांडणार. साधारणपणे हे नॅरेटिव्ह तुम्ही सातत्याने मांडत गेला तर एक एक प्रश्नाची बुद्धी सुटायला मदत होणार आहे. यापुढे हे प्रश्न आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनावे. जर आपण शेती करणार असाल तर, जर तुम्ही शेती करणारे नसाल तर मग हरकत नाही, पण शेती करणारे असाल तर तुमच्या बोलण्या आणि जागण्यामध्ये हे प्रश्न आणि हा अभ्यास आलाच पाहिजे याची तुम्ही खबरदारी घ्या. चला सर्व मान्यवरांनी वेळ दिला, सध्या पुण्यात पाऊस चालू आहे आणि आम्हालाही निघायला थोडा उशीर झाला त्यामुळे या चर्चेचा विषय घेतला. असंच आपण भेटत राहू आणि चर्चा करत राहू इन बिटवीन, त्या काळात आपले मुद्दे काय असतील ते पोचवत चला म्हणजे आपण त्याच्यावर चर्चा करून काही सोल्युशन काढता. हा व्हिडिओ आपण लाईव्ह केलाय, हा तुम्ही सगळीकडे शेअर करा, ह्याच्यावरती बरंच खर होईल. बरेच लोक अजून प्रश्न विचारतील नंतर जे लोक लाईव्ह येणार आहेत किंवा पाहणार आहेत त्याच्या प्रश्नांचा आम्ही कलेक्ट करू. पुढच्या व्हिडिओमध्ये ते प्रश्न आपण मांडायचा मांडायला घेऊ आणि तात्कालिक प्रश्नावरती आपण सातत्याने चर्चा करू. जाता जाता सगळ्यांचे एकदा धन्यवाद, तुम्ही वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला, सर्व मान्यवरांचे धन्यवाद. गणेश नानोटेंना फक्त जाताना एकदा सांगेल की तुम्ही परवा दिवशी फोन केला होता लष्करी आळीसाठी, ते जे तुम्हाला सांगितलं की आपण तिथे ट्रॅप्स तुमचे इथे लावू फेरोमेन ट्रॅप्स, तर ते ट्रॅप्स मी अवेलेबल करून घेऊन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पाठवण्याची व्यवस्था करतो. धन्यवाद.